Welcome all the students and the participants who are attending this live lecture, which is organized by the Genius Science YouTube channel. Now today we shall discuss the next bit of that function, and that bit is a logarithmic function and its graphical representation. What is the basic concept of a logarithmic function? What is the how to represent this logarithmic function by using a ग्राफ, we shall discuss. यहाँ पे मैं आपको ये बताना चाहता हूँ, जो पिछले ईयर का जो सिलेबस था 11th स्टैंडर्ड का, इसमें लॉग ये टोटल चैप्टर अलग था. एक लॉगरिथमिक फंक्शन बोल के एक अलग ही चैप्टर था, लॉगरिथम्स बोल के अलग ही चैप्टर था, लेकिन यहाँ पे उसको मर्ज कर दिया है इसी यूनिट में, फंक्शन में ही लॉग या मर्ज कर दिया और कुछ प्रॉब्लम्स एडिशन कर दिए. लेकिन बहुत इंपॉर्टेंट चैप्टर है ये. देखो लॉगरिथमिक फंक्शन और लॉगरिथम ये बहुत इंपॉर्टेंट चैप्टर है. आपको ये फिजिक्स में भी बहुत सारा यूज है उसका, केमिस्ट्री में भी यूज है. तो आपको अच्छी तरह से ये चैप्टर करना है, अच्छी तरह से इसको आपको स्टडी करना है. तो हम लॉगरिथमिक फंक्शन के बारे में यहाँ पे डिस्कस करते हैं. व्हाट इज मीन बाय लॉगरिथमिक फंक्शन, what are the definitions of logarithmic function, what are the properties of a logarithmic function. Okay, now let us start what is mean by the logarithmic functions here. Actually in this function chapter we have studied functions, domain, codomain, range, types of a function, representation of a functions, basic types of a function, and in that basic types of a function we have studied different functions. Now we shall discuss in that basic type of a function, logarithmic function. Actually there are 5 basic types of a function you must know. See here, there are 5 basic types of a function you must know that are well known by using by the Lie word. Write down, you can write somewhere Lie. Actually these are the basic 5 functions which are well known about the keyword Lie. यहाँ पे जनरली बहुत सारे फंक्शंस है, लेकिन 5 फंक्शंस इसको बेसिक फंक्शंस कहते हैं, और वो वेल नोन अबाउट द कीवर्ड Lie. ये बोले तो क्या रहता है, इसको एक्सपोनेंशियल फंक्शन बोलते हैं. मैं इसको अच्छी तरह से अगले पेज में लेता हूं, आपको ये बहुत इंपॉर्टेंट है. तो 5 जो डिफरेंट फंक्शंस है ये मैं यहाँ पे एक अलग जगह पे लिखता हूँ. सी हियर, व्हाट आर द बेसिक फंक्शंस. एक्चुअली व्हाट आर द बेसिक फंक्शंस यू मस्ट नो, यू कॅन राईट दिस. हे तुम्ही लिहून घ्या. ॲक्च्युअली बेसिक फंक्शन हे लिएट या नावाने ओळखले जातात. LIATE. दीज आर द बेसिक 5 फंक्शंस. इसमें E denoted by, E means what? Exponential function. एक्सपोनेंशियल फंक्शन का एग्जाम्पल आता है e raised to x, a raised to x, 2 raised to x, 5 raised to x. That means whose base is a constant and the power is variable. This type of functions are called as a exponential function. You must know. आता हे तुम्हाला कायमस्वरूपी लक्षात ठेवायचे. बेसिक 5 फंक्शन्स कुठले आहेत हे जर तुम्हाला विचारलं तर सांगता आलं पाहिजे. दीज आर द बेसिक 5 फंक्शन्स विच आर वेल नोन बाय द Lie. यांना आपण वेल नोन आहे. कोणत्या लेटरने वेल नोन आहे? Lie या लेटरने वेल नोन आहे. Lie म्हणजेच काय? लॉगॅरिथमिक फंक्शन. LIAT या 5 नावाने 5 शब्द आहेत, म्हणजे 5 वेगवेगळे फंक्शन्स असतात. हे 5 वेगवेगळे फंक्शन्स वेल नोन आहेत. कुठल्या नावाने ओळखले जातात? Lie या नावाने ओळखले जातात. ई म्हणजे एक्सपोनेंशियल फंक्शन. त्यानंतर आता दुसरा जो फंक्शन आहे टी नावाने ओळखलेला ट्रिगोनोमेट्रिक.
ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन्स. याचे एक्झाम्पल्स कुठले आहेत पहा ट्रिग्नोमेट्रिक फंक्शनचे? sin x, cos x, tan x. These are the functions of trigonometric function. ए नावानं ओळखला जाणारा फंक्शन कोणता आहे? तो ए नावानं ओळखला जाणारा फंक्शन म्हणजे फेमस फंक्शन आहे तो अल्जेब्रिक फंक्शन. अल्जेब्रिक फंक्शन मीन्स एक्स स्क्वेअर 1/x रूट एक्स. ओके, म्हणजे हे जे एफ ऑफ एक्स आहे अल्जेब्रिक फंक्शन रूट एक्स 2x⁴n आहे. ओके, x⁴a. this type of functions are called as algebraic function. एक्सपोनेन्शियल फंक्शन आणि अल्जेब्रिक फंक्शन मध्ये काय? एक्सपोनेन्शियल फंक्शन मध्ये बेस कॉन्स्टंट असतो, पॉवर व्हेरिएबल असतो. अल्जेब्रिक फंक्शन मध्ये बेस व्हेरिएबल असतो, पॉवर कॉन्स्टंट असतो. ओके, नेक्स्ट जो फंक्शन आहे तो आय नावानं ओळखला जाणारा तो म्हणजे इनवर्स ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन्स. इनवर्स ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन्स यामध्ये प्रामुख्यानं साइन इनवर्स एक्स, कॉस इनवर्स एक्स, टॅन इनवर्स एक्स जे ट्रिग्नोमेट्रिकचे इनवर्स आहेत ते आय नावानं ओळखतात. आणि जो फिफ्थ फंक्शन आहे तो म्हणजे लॉगॅरिथमिक फंक्शन. लॉगॅरिथमिक फंक्शन. लॉगॅरिथमिक फंक्शन कोणत्या नावानं ओळखलं जातं पहा? लॉग एक्स. याचे एक्झाम्पल्स आहेत हे एक्झाम्पल्स. लॉग एक्स, लॉग ऑफ 2x, वॉट एव्हर मे बी. हे जे फंक्शन्स असतात त्यांना लॉगॅरिथमिक फंक्शन म्हणायचे. हे बेसिकली 5 फंक्शन्स आहेत. मग यामध्येच अल्जेब्रिक फंक्शन मध्येच लिनियर फंक्शन येतो, क्वाड्रॅटिक फंक्शन येतो. ते टाईप आहेत. रूटचा फंक्शन आहे काल पाहिलेला आपण, क्यूबचा फंक्शन आहे एक्स क्यूब आहे. दीज आर द टाइप्स ऑफ अल्जेब्रिक फंक्शन. But basically there are different 5 types of a function which are well known. ते कीवर्ड न ओळखलं जातं, एका फेमस नावानं ओळखलं जातं लिएट. लिएट हे नाव आहे त्याचं, LIATE. दिस इज अ कीवर्ड लिएट. L means logarithmic function, I means inverse trigonometric function, A means algebraic function, T means trigonometric function and E means exponential function. These are the बेसिक 5 फंक्शन्स. मग बाकीचे त्याचे सब टाइप्स आहेत पहा. म्हणजे क्वाड्रॅटिक फंक्शन, लिनियर फंक्शन, पॉलिनॉमियल फंक्शन. दीज आर द ऑल्सो सब टाइप्स ऑफ अल्जेब्रिक फंक्शन जे आपण पाहिलेलं आहे. ओके, तर हे 5 फंक्शन तुम्ही चांगल्या पद्धतीने लक्षात ठेवा. आपण सुरुवातीपासून घेऊ आणखी आता सिरीज. आता या ठिकाणी क्वाड्रॅटिक अल्जेब्रिकचा जो फंक्शन पाहिलेला आहे क्वाड्रॅटिक. क्वाड्रॅटिक म्हणजे अल्जेब्रिक म्हणजे ज्याची डिग्री 2 असते. एफ ऑफ एक्स इज इक्वल्स टू एक्स स्क्वेअर और 2x² plus 7x plus 5. The degree of this polynomial is 2. Therefore this polynomial function is also called as a quadratic function. या पॉलिनॉमियल फंक्शनला क्वाड्रॅटिक फंक्शन म्हणतात. डिग्री 2 आहे. आणि लक्षात ठेवा आपण पाहिलेलं आहे जे काही क्वाड्रॅटिक पॉलिनॉमियल फंक्शन असतील त्याचे सर्व ग्राफ्स असे असतात, व्हर्टिकल असतात. कुठलाही क्वाड्रॅटिक फंक्शन घेतलात की त्याचा ग्राफ असा पॅराबोलिक पाथमध्ये असतो, लक्षात ठेवा. सेकंड, जो अल्जेब्रिक फंक्शन आहे त्यामध्ये पॉलिनॉमियल फंक्शन आहे, त्यामध्ये क्यूबिक फंक्शन आहे. क्यूबिक फंक्शनचे ग्राफ लक्षात ठेवा. फर्स्ट क्वाड्रंटमधून थर्ड क्वाड्रंटमध्ये असे येणारे असतात. फर्स्ट टू थर्ड म्हणजे त्याची एंड कुठं असते? फर्स्ट आणि थर्ड क्वाड्रंटमध्ये असते. या टाईपचे सर्व क्यूबिक पॉलिनॉमियल फंक्शन असतात. त्याचे एक्झाम्पल मीन्स व्हॉट? एफ ऑफ एक्स इज इक्वल्स टू एक्स क्यूब किंवा एक्स क्यूब प्लस 2 किंवा 2x क्यूब प्लस 7x प्लस 5. म्हणजे डिग्री किती आहे याची? ॲक्च्युअली डिग्री इज 3 आणि म्हणून याला क्यूबिक फंक्शन म्हणायचं. मग कुठल्याही क्यूबिक फंक्शनचे ग्राफ असेच असतात, डायग्राममध्ये दाखवलं पहा. म्हणजे फर्स्ट आणि थर्ड क्वाड्रंटमध्ये त्याचा काय असतो? एंड असतो.
से दिस इज टाइप ऑफ अ क्युबिक फंक्शन. आणि त्याचे डोमेन सुद्धा सांगितले R to R, म्हणजे डोमेन R असतो, रेंज सुद्धा R असते. पुन्हा रूटचे फंक्शन √5, √6 हे सुद्धा अल्जेब्रिक फंक्शनच्या टाईप आहेत. दीज आर द टाइप्स ऑफ अल्जेब्रिक फंक्शन्स. हे सर्व अल्जेब्रिक फंक्शनचे टाइप्स आहेत. मग ॲक्च्युअली हा जो अल्जेब्रिक फंक्शन आहे, हा बरोबर आहे बोके, आशा बोके बरोबर आहे, फंक्शन हा चॅप्टर खूप हार्ड आहे, पण तरीही तुम्हाला माहीत पाहिजे म्हणून मी इथं घेतो, कारण पुढं खूप महत्त्वाचं आहे. पुढं जेव्हा तुम्ही 12वीला वगैरे कुठेही पुढं हायर एज्युकेशनमध्ये जाल तेव्हा फंक्शन्सच्या बाबतीमध्ये तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे, म्हणून हा चॅप्टर तुम्हाला घ्यायला लागलं आहे. फक्त त्याच्या आयडिया लक्षात ठेवा, मेन कन्सेप्ट लक्षात ठेवा. डीपमध्ये प्रॉब्लेम सर्वच्या सर्व आले तर गरज नाही आहे, पण आयडिया लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके. तर √x, √5, √6, √7 असे जर घेतले तर त्याचे सर्व फंक्शन जे असतात ते त्याचे सर्वच्या सर्व व्हॅल्यू याच टाईपचे ग्राफ येतात. आणि डोमेन असतो 0 to ∞, सेमी क्लोज्ड इंटरवल 0 to ∞ असते, आणि रेंज सुद्धा 0 to ∞ असते. निगेटिव्ह टर्म x मध्ये येत नाहीत, म्हणून याला 0 to ∞. डोमेन याचा 0 to n. डोमेन म्हणजे व्हॅल्यूज ऑफ x. आपण एक्सच्या व्हॅल्यूज काय काय घेऊ शकतो तो म्हणजे डोमेन. आणि कोडोमेन म्हणजेच किंवा रेंज म्हणजेच व्हॅल्यूज ऑफ y, वायच्या काय काय व्हॅल्यू येतात ते. म्हणून याचा डोमेन असतो रूट फंक्शनचा सेमी क्लोज्ड इंटरवल 0 to ∞, आणि रेंज असते सेमी क्लोज्ड इंटरवल 0 to ∞. निगेटिव्ह टर्म्स येत नाहीत, हे पाहिलेलं आपण का. देन क्यूब रूट इज अ फंक्शन ऑफ अ सब टाइप ऑफ अ अल्जेब्रिक फंक्शन. मी जे 5 फंक्शन्स तुम्हाला सांगितलेले आहेत त्या 5 फंक्शन पैकी क्यूब रूट हा जो फंक्शन आहे तो अल्जेब्रिकचा सब टाइप आहे. आणि क्यूब रूट असेल तर त्याचे फंक्शन्स असे असतात, म्हणजे त्याचा ग्राफ असा येतो. निगेटिव्ह एक्स ॲक्सिस आणि पॉझिटिव्ह एक्स ॲक्सिसचा त्याचा पॅरलल होत जातो पुढं, म्हणजे क्लोज, which is nearer about to parallel to the negative x-axis and positive x-axis. In this way we can take cube root function म्हणजे कसे पहा, f of x is equals to cube root of x plus 7, cube root of x, cube root of 2x plus 5, whatever may be. सर्वांचे ग्राफ्स असेच येत राहतात, लक्षात ठेवा. असे वेगवेगळ्या पद्धतीने येतील, 0 मधनच जातील असं काही सांगता येत नाही. कॉन्स्टंट टर्म आला तर त्याचा इंटरसेक्शन पॉईंट 0 न येता दुसरा येऊ शकतो. ठीक आहे, फक्त लक्षात ठेवा त्याचा शेप असा असतो. ओके. नाव रॅशनल फंक्शन म्हणजेच 1/x, 1/x plus 1, 1/x plus 2, म्हणजे न्यूमरेटरमध्ये एक्स टर्म आहे, पॉलिनॉमियल टर्म आहे, डिनॉमिनेटरमध्ये एखादी पॉलिनॉमियल टर्म असेल त्याला रॅशनल फंक्शन म्हणतात. ॲज लाईक f of x is equals to 2x² plus 7x plus 5 divided by x² plus 5x plus 8. This is called as a rational function. This is called as a rational function. That means numerator contains one algebraic function, denominator contains a term, then such types of functions are called as a rational function. अशा फंक्शनला आपण काय म्हणतो, रॅशनल फंक्शन म्हणतो. These are the rational functions. हे जे फंक्शन्स आहेत याला रॅशनल फंक्शन्स म्हणतात, रॅशनल फंक्शन्स. ओके. म्हणजेच रॅशनल फंक्शनचं सिंपल इथं एक्झाम्पल घेतलेलं आहे. f of x equals to 1/x. ग्राफ काढण्यासाठी इजी राहावं म्हणून इथं रॅशनल फंक्शनचं उदाहरण घेतलं. f of x is equals to 1/x. लक्षात ठेवा, दिस इज द रॅशनल फंक्शन. ओके. तर एक्सपोनेन्शियल फंक्शन आताच मी सांगितलेले 5 टाइप्समध्ये जो वेगळा फंक्शन आहे तो एक्सपोनेन्शियल फंक्शन. f of x equals to a raised to x. This type of a function is called as a exponential function. म्हणजे याचा जो इंडेक्स असतो, इंडेक्स तो व्हेरिएबल असतो, आणि जो बेस आहे तो बेस कॉन्स्टंट असतो. This type of functions are called as exponential function. That is e raised to x, 2 raised to x, 7 raised to x, 5 raised to sin x. म्हणजे बेस कॉन्स्टंट, पॉवर व्हेरिएबल. अशा पद्धतीनं जेव्हा फंक्शन येतो
then this type of a function is called as a exponential function. एक्सपोनेन्शियल फंक्शनचे ग्राफ असे असतात. समजा 2⁻x असेल तर त्याचा ग्राफ या टाइप मध्ये येतो, 2⁻x. आणि 2 जर -x असेल तर त्याचा ग्राफ असा असतो. म्हणजे तो काय करत जातो, फर्स्ट क्वाड्रंट मधून निघून तो निगेटिव्ह एक्स ॲक्सिसच्या क्लोज जात असतो. म्हणजे 2⁻x असो, 5⁻x असो, 7⁻x असो, सर्वांचे ग्राफ्स असेच येतात. हे जर निगेटिव्ह घेतलात -2⁻x तर सेकंड क्वाड्रंट मध्ये होऊन तो क्लोज होत जातो पॉझिटिव्ह एक्स ॲक्सिस कडे. हे 2⁻⁻x, दुसरा 7⁻⁻x, 5⁻⁻x म्हटलं की या टाईपमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी ग्राफ्स तुम्हाला मिळत जातील. परंतु यांना एक्सपोनेन्शियल फंक्शन म्हणतात. प्रत्येक एक्सपोनेन्शियल फंक्शनचे ग्राफ सेम असतात. निगेटिव्ह वायची व्हॅल्यू येत नाही, म्हणून याचा डोमेन असतो. लक्षात ठेवा, डोमेन म्हणजे व्हॅल्यू ऑफ एक्स. एक्सच्या व्हॅल्यूज काय काय येऊ शकतात तर रिअल नंबर असतात. रिअल नंबर म्हणजेच काय, -∞ टू +∞. एक्सची तुम्ही काही घ्या, परंतु वायची व्हॅल्यू म्हणजेच रेंज, येणारी जी वायची व्हॅल्यू असते ती वायची व्हॅल्यू मात्र निगेटिव्ह नसते, पॉझिटिव्ह असते. म्हणून याला म्हणतात 0 to ∞, 0 to +∞. ओके, हे पण पाहिलेलं आहे. नाउ वी शॅल स्टार्ट सम इम्पॉर्टंट बीट. आता जो नेक्स्ट इम्पॉर्टंट बीट आहे दॅट इज अ लॉगॅरिथमिक फंक्शन. लिएट मध्ये आपण जे फंक्शन पाहिलेलं आहे त्याला कुठलं फंक्शन म्हणतात, लॉगॅरिथमिक फंक्शन. व्हॉट इज द टाइप, ॲक्च्युअली देअर आर 5 डिफरंट फंक्शन. सियर अगेन मी एकदा सांगतो तुम्हाला, मूळ म्हणजे 5 बेसिक फंक्शन आहेत. फर्स्ट ते लिएट या नावानं ओळखतात. कुठल्या नावानं, लिएट. एल मीन्स लॉगॅरिथमिक फंक्शन, आय मीन्स इनवर्स ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन, ए मीन्स अल्जेब्रिक फंक्शन, टी मीन्स ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन आणि ई मीन्स एक्सपोनेन्शियल फंक्शन. त्यातला आपल्याला लॉगॅरिथमिक फंक्शनचा अभ्यास करायचा आहे, खूप महत्त्वाचा आहे. What is the logarithmic functions here? The definition here, let a is greater than 0, comma a is not equals to 1. महत्वाची कंडिशन काय पहा, a is greater than 0. निगेटिव्ह चालत नाही, लॉगॅरिथमिक फंक्शन मध्ये निगेटिव्ह नसतो. म्हणजेच a⁻x, a is greater than 0 and a is not equals to 1. 1 घ्यायचं नाही, त्याची व्हॅल्यू 0 येते. Then the logarithmic function, then the logarithmic function कसं दाखवलं जातं, log of x to the base a. लॉगॅरिथमिक फंक्शन log of x to the base a हे फंक्शनचं नोटेशन आहे. आणि ते कसं दाखवलं जातं पहा, y इक्वल्स टू किंवा f of x equals to y equals to log of x to the base a. This type of a function is called as a logarithmic function. log आला त्याला लॉगॅरिथमिक फंक्शन म्हणायचं. साइन कॉस टॅन आले की त्याला ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन म्हणा. साइन इनवर्स कॉस इनवर्स टॅन इनवर्स आले की त्याला इनवर्स ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन म्हणा. x to x, x², x⁵, x⁻10 अशा टर्म्स आल्या त्याला अल्जेब्रिक फंक्शन म्हणा. आणि बेस कॉन्स्टंट पॉवर व्हेरिएबल म्हणजे 2⁻x, 7⁻x, e⁻x आले की त्याला एक्सपोनेन्शियल फंक्शन. इथं लॉग आलंय, लॉगनं सुरुवात झाली फंक्शनची, म्हणून याला काय म्हणायचं, लॉगॅरिथमिक फंक्शन. सी दिस इज अ लॉगॅरिथमिक फंक्शन. मग f of x is equals to y is equals to log of x to the base a is called as a logarithmic function. Now logarithmic function and exponential function are the inverse of each other. We can take inverse of each other. एकमेकांचे इनव्हर्स घेता येतं. लॉगॅरिथमिक फंक्शन आणि एक्सपोनेन्शियल फंक्शन इनव्हर्स आहेत. म्हणजे याला कसं डिफाईन करतात पहा, y is equals to log of x to the base a असेल. This implies that, यालाच कसं लिहिता येतं, हा जो x रिमूव्ह करा, इकडचा x रिमूव्ह करा, हा x साइज इट इज ठेवा, हा बेस इकडं घ्या,
which is equals to a raised to y. a raised to y is equals to x. a raised to y is equals to काय येतो x. म्हणजे लॉग जर रिमूव्ह केला तर त्याचं रूपांतर कशात होतं एक्सपोनेन्शियल होतो. लॉगचा इथं बेस काय आहे ए. लॉगचा बेस ए आहे तो लॉग काढून टाका आणि y चा बेस बनवा. दिस इज द कन्व्हर्शन ऑफ अ लॉगॅरिथमिक फंक्शन इनटू एक्सपोनेन्शियल फंक्शन. बेस कॉन्स्टंट ठेवायचे, फक्त आन्सरचं आणि व्हेरिएबलचं इंटरचेंज करायचं. दुसरं एक्झाम्पल सांगतो. समजा y इज इक्वल्स टू लॉग ऑफ x टू द बेस 10 असेल तर याचं एक्सपोनेन्शियल कसं बनवायचं पहा. एक्सपोनेन्शियल बेस 10च ठेवा. 10 बेस आहे इट इज. लॉगचा जो बेस आहे तो एक्सपोनेन्शियलचा बेस असेल. बेस 10च ठेवा, फक्त आदला बदल x आणि y ची करायची, म्हणजेच y. इथं बेस लॉगचा बेस किती होता 10 होता आणि फंक्शन x होता, तो एक्सपोनेन्शियलचा बेस 10 झाला. 10 raised to y is equals to x. दिस इज द एक्सपोनेन्शियल फॉर्म ऑफ दिस लॉगॅरिथमिक फंक्शन. म्हणजे एक्सपोनेन्शियलचं लॉगमध्ये कन्वर्ट करता येतं, लॉगचं एक्सपोनेन्शियलमध्ये कन्वर्ट करता येतं. लक्षात ठेवा. दिस इज द डेफिनेशन. लिहा सिधीच. परंतु ए कसा पाहिजे पॉझिटिव्ह पाहिजे. ए निगेटिव्ह नाही चालणार. ए मस्ट बी पॉझिटिव्ह. जो बेसमध्ये ए आलेला आहे ना हा बेसमधला ए पॉझिटिव्ह पाहिजे. then the logarithmic function we can write this. Log of x to the base a is equals to y. then we can write this. म्हणजे आणखी एक एक्झाम्पल सांगतो. हे डेफिनेशन आहे, डिफाईन आहे. y is equals to log x to the base a. लॉगॅरिथमिक फॉर्म. त्याचा एक्सपोनेन्शियल फॉर्म कसा येतो मग a raised to y. बेस तर एच ठेवा, फक्त x आणि y ची आदला बदल करायची. म्हणजे x is equals to a raised to y. x is equals to a raised to y किंवा a raised to y is equals to x. म्हणजे उदाहरण आणखी तुम्हाला सांगतो. लॉगचा बेस फंक्शन मध्ये परत एकदा y is equals to log of x to the base a. this is called as a logarithmic function. हा x म्हणजे व्हेरिएबल होतो, लॉगॅरिथमिक व्हेरिएबल, आणि या a ला काय म्हणतात लॉगचा बेस. बेस ऑफ लॉगॅरिथमिक फंक्शन. a म्हणजे बेस ऑफ लॉगॅरिथमिक फंक्शन. हे रूल माहित पाहिजे. मग याचं एक्सपोनेन्शियल करायचं झालं की परत मग हा फॉर्म आहे a raised to y is equals to x. हा फॉर्म्युला महत्वाचा आहे, तुम्ही लक्षात ठेवून घ्या. इफ y is equals to log x to the base a, y is equals to कसं रीडिंग करणार y is equals to log x to the base a, then a raised to y is equals to x. दिस इज द एक्सपोनेन्शियल आणि लॉगॅरिथमचं सेपरेट कन्व्हर्शन आहे, एकमेकांमध्ये कन्वर्ट होतात. लक्षात घ्या. याला म्हणतात लॉगॅरिथमिक आणि लॉगचं आणि बेसचं कन्व्हर्शन. हे थोडं अवघड चॅप्टर आहे. लॉगॅरिथमिक असो किंवा फंक्शन थोडा अंडरस्टँडिंग हार्ड आहे, बट यू हॅव टू नो. समजलं पाहिजे, समजून घेण्याचा प्रयत्न करा, कारण याच्यावरच सर्व फंक्शनवरच सर्व बेस आहे. मॅथमॅटिक्सचा सर्व बेस फंक्शनमध्येच आहे. म्हणून मॅथमॅटिक्सची सुरुवात होत असताना, ॲनालिसिसची सुरुवात होत असताना सेट्सपासून होते. सेट्स, रिलेशन्स, फंक्शन. मॅथच इथून सुरुवात होतं. जरी हे तुमचा चॅप्टर 11th 5th म्हणजे 5व्या नंबरला जरी टाकला असेल तर ॲक्च्युअली मॅथमॅटिक्सची सुरुवात, आपला मॅथ जो सुरुवात असतो तो जो ॲनालिसिसचा पार्ट आहे त्याची सुरुवात कशी असते तर त्याची सुरुवात इथं सेट्सपासून होते. ॲनालिसिस मॅथमॅटिक्सचा जो स्टँडर्ड पार्ट आहे. जसं आपण शाळेत शिक्षणाला, तुमच्या शाळेत शिक्षणाची सुरुवात, गणिताच्या शिक्षणाची सुरुवात जर कुठून होत असेल म्हटलं तर 1 2 3 4 5 पासून होत असते. लक्षात ठेवा. 1 2 3 4 5 असं इथून सुरुवात होते. तसं मॅथमॅटिक्स जो स्टँडर्ड मॅथमॅटिक्स आहे, हाय लेवलचा जो मॅथमॅटिक्स आहे, दॅट स्टार्ट फ्रॉम द सेट्स. ॲक्च्युअली हा सिलेबस प्रिपरेशन करताना, 11चा सिलेबस प्रिपरेशन करताना अत्यंत चुकीच्या पद्धतीनं प्रिपरेशन केलेलं आहे. पुस्तकामध्ये असंख्य चुका आहेत, परंतु कशी पुस्तकाच्या चॅप्टरची सुद्धा मांडणी त्यांनी व्यवस्थित केलेली नाही. सुरुवातीला कधीही सेट्सपासूनच सुरुवात करायला पाहिजे मॅथमॅटिक्सच्या अनालिसिसची, कारण मॅथमॅटिक्स तिथून सुरुवात होतं. लक्षात आलं का.
आपण जेव्हा पहिलीला उजळणीची सुरुवात करत असताना 1 पासून सुरुवात करतो, बेक बे बेक बे बे 2 4 बे त्रिक 6 असं नाही सुरुवात करत, 1 2 3 सुरुवात करतो लहान. तसं हे मॅथमॅटिक्स अनालिसिसचा पार्ट आहे. इथं 5व्या नंबरला हा चॅप्टर टाकलाय, परंतु तो ॲक्च्युअली पहिल्या नंबरला पाहिजे होता, कारण तिथूनच मॅथ सुरुवात आहे. तर हे खूप ड्रॉबॅक आहेत. खूप पुस्तकं म्हणजे बोर्डनं अत्यंत 11वीची पुस्तकं अत्यंत गलिच्छ पुस्तकं काढलेली आहेत. खूप चुका आहेत त्याच्यामध्ये. 12वीच्याही खूप प्रिंट मिस्टेक आहेत. नवीन पुस्तकं पाहतो काही लिहिलेलं आहे, म्हणजे कसे लोक बसलेले आहेत काही नाही पता नाही. ठीक आहे, असो. तर या ठिकाणी मी तुम्हाला एवढं सांगतो की लॉगॅरिथमिक हा चॅप्टर सेपरेट होता, महत्त्वाचा आहे म्हणून सेपरेट होता. त्याला आता नवीन सिलेबसमध्ये मर्ज करून टाकलेलं आहे आणि उगं छोटं करून टाकलेलं आहे. असो, आपण त्याचे प्रॉब्लेम चांगल्या पद्धतीने घेऊ, त्याची तयारी चांगल्या पद्धतीने करून घेऊ. तर या ठिकाणी लॉगचा परत एकदा सांगतो. आता जी मी 5 फंक्शन्स तुम्हाला सांगितलेले आहेत, त्याच्यामध्ये मी लॉगॅरिथम 5 फंक्शन्स बेसिक आहेत, त्याच्यातला लॉगॅरिथमिक फंक्शन सांगतो. लॉग एक्स इज कॉल्ड ॲज अ लॉगॅरिथमिक फंक्शन. लॉगॅरिथमिक फंक्शन आणि एक्सपोनेन्शियल फंक्शन एकमेकांचे रेसिप्रोकल आहेत, इनव्हर्स आहेत. एक्सपोनेन्शियल फंक्शन म्हणजे तुम्हाला माहित आहे, एक्सपोनेन्शियल फंक्शन परत एकदा सांगतो, एक्सपोनेन्शियल कशाला म्हणतात? ए रेस टू एक्स, म्हणजे ज्याचा बेस कॉन्स्टंट असतो. बेस आहे, ए म्हणजे बेस आहे, एक्स म्हणजे इंडेक्स आहे, तो कॉन्स्टंट असतो आणि हा काय असतो? व्हेरिएबल असतो, इंडेक्स व्हेरिएबल असतो. लॉगॅरिथमिक फंक्शन मध्ये असंच आहे. लॉग ऑफ एक्स टू द बेस ए, म्हणजे हा जो एक्सपोनेन्शियल फॉर्म आहे त्याला इथं लॉगॅरिथमिक फॉर्म मध्ये बदललेला आहे, म्हणजे रेसिप्रोकल घेतलेला आहे. जसं एक्स अल्जेब्रिक फंक्शन मध्ये एक्सचा रेसिप्रोकल किंवा एक्सचा इनव्हर्स 1/x असतो, एक्सचा इनव्हर्स 1/x असतो, तसं लॉगॅरिथमिक फंक्शन मध्ये इनव्हर्स ए रेस टू एक्सचा इनव्हर्स ते कसा घ्यायचा तो लॉगॅरिथमिक फंक्शन मध्ये मी सांगेन. ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन मध्ये साइन एक्सचा इनव्हर्स 1/sin x येत नाही, लक्षात ठेवा. साइन एक्सचा इनव्हर्स साइन इनव्हर्स एक्स हे वेगळेच फंक्शन आहे. तसे इथं एक्सपोनेन्शियल फंक्शनचा लॉगॅरिथमिक फंक्शन हा इनव्हर्स आहे. तर कसे त्याला पहा परत. आता इथं डेफिनेशन मी डिफाईन करतोय. जर y इज इक्वल्स टू लॉग ऑफ एक्स टू द बेस ए असेल, y इज इक्वल्स टू लॉग ऑफ एक्स टू द बेस ए, या लॉगचा बेस ए आहे आणि लॉगचं फंक्शन एक्स आहे आणि त्याची व्हॅल्यू वाय आहे, तर याला आपण कसं कन्व्हर्ट करायचं लक्षात घ्या. हे लॉग रिमूव्ह करा, एक्सपोनेन्शियल करत असताना लॉग रिमूव्ह करा, हा बेस उचलायचा आणि इकडे लेफ्टला घ्यायचा, म्हणजे ए रेस टू वाय इज इक्वल्स टू, हे लॉग येत नाही फक्त एक्स येतोय. हे झालं लॉगॅरिथमचं एक्सपोनेन्शियल. बेस फक्त इंटरचेंज करायचा, लेफ्ट टू राईट बेस इंटरचेंज करा. म्हणजे उदाहरणामध्ये p इज इक्वल्स टू लॉग ऑफ क्यू टू द बेस ई असेल, तर याचं एक्सपोनेन्शियल फॉर्म कसं करणार तुम्ही? हा बेस इकडं रिमूव्ह करा, म्हणजेच ई रेस टू पी इज इक्वल्स टू, जो एक्सपोनेन्शियल आहे त्याचा बेस ई राहतो, विच इज इक्वल्स टू क्यू. दिस इज कॉल्ड एज अ इनव्हर्स ऑफ अ लॉगॅरिथमिक फंक्शन. काही प्रॉपर्टीज आहेत ते या ठिकाणी घेऊ आपण. ए रेस टू 0, पहा आता बेसिक इंडेक्स प्रॉपर्टी, ए रेस टू 0 ची व्हॅल्यू काय असते? 1. दिस इज द प्रॉपर्टी ऑफ इंडेक्स. तुम्हाला इंडेक्सची प्रॉपर्टी माहित आहे, म्हणजे कुठल्याही संख्येचा जर इंडेक्स 0 असेल तर त्याची व्हॅल्यू किती असते? 1. देअरफॉर ए रेस टू 0 इज इक्वल्स टू 1. आता ह्याचं लॉगॅरिथमिक फॉर्म कसं बनवायचं पहा. तर हा 0 इथंच ठेवा, फक्त बेसची इंटरचेंज करा, दॅट इज लॉग ऑफ 1 टू द बेस ए. इथं जो बेस ए होता तो लॉगचा 1 आला, म्हणजेच यालाच असं लिहिता येतं लॉग ऑफ 1 टू द बेस इज इक्वल्स टू 0. म्हणजे याची याची इंटरचेंज करायची हो, काय 1 ची 0 ची इंटरचेंज करा आणि ए हा बेसला बेस लॉगच्या बेसला ठेवा, म्हणजे सेम येतो. ओके, दिस इज फर्स्ट प्रॉपर्टी असं. म्हणून लॉग 1 ची किंमत कधीही 0 असते, ही प्रॉपर्टी लक्षात ठेवा. बेस काही राहू द्या, लॉग 1 ची किंमत काय असेल? 0 टू द बेस ए, लक्षात ठेवा.
बेस 10 असेल, बेस ई असेल तर वेगवेगळ्या कन्सेप्ट आहेत, त्यानंतर मी सांगतो तुम्हाला. पण लॉग 1 ची किंमत 0 असते. लॉग 1 ची किंमत 0 असते. टू द बेस ए, टू द बेस ॲक्च्युअली 10 असेल. त्यानंतर दुसरी प्रॉपर्टी पहा, लॉग ऑफ ए. दुसरा फॉर्म्युला कसा तयार होतो पहा. सी दिस. ए चा पॉवर 1 असेल तर त्याची व्हॅल्यू ए असते इंडेक्स रूल नुसार. ए चा पॉवर 1 असेल तर त्याची व्हॅल्यू ए असते. मग याला लॉग मध्ये कन्वर्ट करा. कसं कन्वर्ट करणार पहा. हा बेस आहे, लॉगला बेस ठेवा. हा ए आहे ना बेस, बेसला बेस लॉग ए. या दोघाची इंटरचेंज करा. हा ए इकडे येतो आणि हा 1 इकडे येतो. म्हणजे लॉग ए टू द बेस ए इक्वल्स टू 1. म्हणजे लॉगची संख्या आणि लॉगचा बेस जर सारखा झाला तर त्याची व्हॅल्यू किती असते? 1 असते. ही प्रॉपर्टी लक्षात ठेवा. म्हणजे तुम्हाला दोन व्हॅल्यूज लक्षात ठेवायच्यात. लॉग 1 टू द बेस ए असेल तर 0 असते. दुसरा फॉर्म्युला आहे लॉग ए टू द बेस ए असेल तर 1 असतो. आता दुसरा या ठिकाणी तिसरी प्रॉपर्टी सी दिस. ए रेज टू एक्स इज इक्वल्स टू ए रेज टू वाय असेल तर याचाच अर्थ असतो एक्स इज इक्वल्स टू वाय. दोन्ही साईडला बेस सेम असेल तर इंडेक्सचं कंपॅरिझन होतं, म्हणजे एक्स इज इक्वल्स टू वाय असतं. म्हणजेच याला आपल्याला असं सुद्धा लिहिता येतं लॉगच्या फॉर्ममध्ये, लॉग ऑफ एक्स टू द बेस ए विच इज इक्वल्स टू लॉग ऑफ वाय टू द बेस ए. म्हणजे एक्स इज इक्वल्स टू वाय असेल तर लॉग एक्स इज इक्वल्स टू लॉग वाय घेता येतं. बेस कोणताही ए घ्या. तिसरा जो रूल आहे पहा, लॉग ऑफ, बेसचा विचार करू नका. तिसरा जो रूल आहे सिरीज, लॉग ऑफ बी इंटू सी असेल म्हणजे दोन टर्मचं प्रोडक्ट असेल लॉग मध्ये, बेस काही राहू द्या ए, that can be written as for the separate log we can write log of b plus log of c to the base a. ए तर सेम असेल. म्हणजे जसं इंडेक्सचा रूल होता पहा, इंडेक्स मध्ये कसं ए रेज टू एम प्लस एन असेल तर ए रेज टू एम इंटू ए रेज टू एन. म्हणजे एक्सपोनेन्शियल फॉर्म मध्ये प्रोडक्ट असेल तर कॉमन बेससाठी त्याची ॲडिशन होते. लॉगॅरिथमिक फॉर्ममध्ये जर प्रोडक्ट असेल दोन टर्मचा, जर सेपरेट केला तर त्याचं ॲडिशन होते. म्हणून हा दुसरा फॉर्म्युला आहे. लॉग ऑफ एम इंटू एन असेल तर लॉग ऑफ एम प्लस लॉग ऑफ एन. तसंच नेक्स्ट फॉर्म्युला आहे लॉग ऑफ, समजा बी डिवाइड बाय सी असेल, इथं बी ए बी सी पॉझिटिव्ह असायला पाहिजे, बेस तर ए ॲज इट इज आहे. म्हणजे दोन फंक्शनमध्ये जर डिव्हिजन असेल दॅट कॅन बी रिटन ॲज लॉग ऑफ बी टू द बेस ए मायनस लॉग ऑफ सी टू द बेस ए. पहा कसं लिहायचं, हे संख्या लिहित असताना लॉगच्या बरोबर लिहायचं, वर लिहायचं नाही. हा लॉगचा बेस जो असतो ना तो खाली लिहायचा, जीच्या खाली लिहायचं. जीच्या सफिक्समध्ये बेस येतो. लिहित असताना मुलं चुकीचे होतात, त्याला असं लिहायचं नाही लॉग ऑफ ए टू द सी असं नाही. हा बेस म्हटलं की इथंच लिहायचा आणि हे फंक्शन म्हणजे समोर लिहायचं लॉगच्या. तो इंडेक्स होतो, इथं येणार नाही. ठीक आहे असो. त्यानंतर पहा काय दिलं, लॉग ऑफ, पुढचा फॉर्म म्हणजे भागाकार असेल तर काय होतं त्याची वजाबाकी होते. त्यानंतर काय पहा, हे बेस नाही लिहिला तरी चालतो. त्यानंतरचा रूल काय सांगतो पहा, लॉग ऑफ बी ए टू द बेस ए आणि त्याचा इंडेक्स जर सी असेल तर तो इंडेक्स काय होतो, मल्टिप्लिकेशन मध्ये होतो. दॅट कॅन बी रिटन ॲज सी इंटू लॉग ऑफ बी टू द बेस ए. म्हणजे लॉगच्या फंक्शनचा जर इंडेक्स आला, लॉगच्या फंक्शनचा जर इंडेक्स आला तर तो काय येतो, प्रोडक्टमध्ये येतो. हे फॉर्म्युले लक्षात ठेवा. तर मी आता फॉर्म्युले लिहून देतो, तुम्ही ते लिहून घ्यायचं, व्यवस्थित लिहून घ्या. राईट डाऊन फॉर्म्युले. लॉगॅरिथमचा पहिला फॉर्म्युला आहे, इंडेक्सचा नाही लॉगॅरिथमचा, लॉग ऑफ 1. लॉग 1 ची किंमत 0 असते. दिस इज द फर्स्ट फॉर्म्युला. बेस काही राहू द्या, बेस ए, सर्वांचा बेस ए आहे.
तुम्ही ते बेसचा आत्ताच विचार करू नका, बेस लिहिला तर कन्फ्युजन होतं. इथं बेस असतो म्हणजेच ॲक्च्युअली लॉग ऑफ 1 टू द बेस ए इज इक्वल्स टू 0 असं असतं. पण आत्ताच बेस लिहायची गरज नाही, बेस सर्वांचा ए आहे. लॉग 1ची किंमत किती? 0. दिस इज अ फर्स्ट फॉर्म्युला. सेकंड फॉर्म्युला काय? लॉग ऑफ ए टू द बेस ए. लॉगचा फंक्शन आणि बेस सारखा असेल तर त्याची व्हॅल्यू 1 असते. थर्ड फॉर्म्युला लॉग ऑफ एम इंटू एन असेल. बेस असू द्या, बेस मी लिहित नाही, बेस ए म्हणजे लॉग मध्ये दोघांचा प्रोडक्ट आला तर त्याचं ॲडिशन होते लॉग एम प्लस लॉग एन. चौथा फॉर्म्युला आहे. नेक्स्ट फॉर्म्युला कसं लिहिता येतं? लॉग ऑफ एम डिवाइड बाय एन असेल म्हणजे दोन फंक्शनमध्ये जर डिव्हिजन असेल, लॉगच्या फंक्शनमध्ये जर डिव्हिजन आला तर सेपरेट केल्यानंतर लॉग एम मायनस लॉग एन. सबट्रॅक्शन होतं. डिव्हिजन लॉगमध्ये जर डिव्हिजन असेल तर सबट्रॅक्शन होतं. जसं एक्सपोनेन्शियलमध्ये तुम्हाला माहीत असेल, मी एक्सपोनेन्शियलचं सांगतो इथं तुम्हाला. एक्सपोनेन्शियल म्हणजे काय? ए रेस टू एम डिवाइड बाय ए रेस टू एन असेल. एक्सपोनेन्शियलमध्ये डिव्हिजन असेल तर ए रेस टू एम मायनस 1 वजाबाकी होते. तसं इथं लॉगॅरिथमिकमध्ये जर दोघांची डिव्हिजन आली तर सेपरेट लॉग केल्यानंतर लॉग एम मायनस लॉग एन. नेक्स्ट फिफ्थ फॉर्म्युला लॉग ऑफ एम टू द बेस एन असेल. दॅट कॅन बी रिटन ॲज पॉवर मल्टिपलमध्ये येतो, तर बेस कोणाचं लिहिलं नाही, एन इंटू लॉग एम. लॉगच्या संख्येचा, ही संख्या एम म्हणजे लॉगची संख्या आहे, एम म्हणजे लॉगचा फंक्शन आहे आणि त्याचा इंडेक्स एन आहे. बेस असू द्या, बेस इथं ए असेल त्याची काय अडचण नाही, पॉवर मल्टिपलमध्ये येतो. हे एक फॉर्म्युला झाले. आता नेक्स्ट ॲडिशन फॉर्म्युले होतात. लॉगचे जर ग्राफ काढलात तुम्ही, कुठल्याही लॉग फंक्शनचा जर ग्राफ काढला तर त्याचा ग्राफ असा येतो. हे फक्त नेचर लक्षात ठेवा, नेचर ऑफ लॉगॅरिथमिक फंक्शनच्या ग्राफचा. मी फॉर्म्युले लॉगॅरिथमचे देणार आहे. त्यानंतर पहा दुसरा जो फॉर्म्युला आहे, लॉगचे जे डोमेन आहे 0 टू इन्फिनिटी आहे आणि रेंज आहे तो -इन्फिनिटी टू इन्फिनिटी. लॉगमध्ये एक्सच्या ज्या व्हॅल्यूज निगेटिव्ह घ्यायच्या नाही, म्हणजे लॉग ऑफ -5 नाही, लॉग ऑफ -3 असं होत नाही. लॉग हे पॉझिटिव्हच येतं म्हणून इथं एक्सच्या व्हॅल्यूज आपण काय घेतलेल्या आहेत, डोमेन पहा 0 टू इन्फिनिटी आहे आणि कोडोमेनमध्ये मायनसपर्यंत सुद्धा येत राहतात, त्याची अडचण नाही आहे. त्यानंतर लॉगच्या बाबतीमध्ये पहा इथं पुढचा फॉर्म्युला, जर एम इज लेस दॅन एन असेल तर लॉग एम इज लेस दॅन लॉग एन असतो. एम इज लेस दॅन एन असेल तर लॉग एम इज लेस दॅन लॉग एन असतो. हे महत्वाचं आहे. आता या ठिकाणी ही कंडिशन घ्या, म्हणजेच याचा अर्थ 1 पेक्षा मोठा असेल तर मग इथं मी पुढचा फॉर्म्युला लिहून देतो. जे ॲडिशन करायला लागलात ना त्या फॉर्म्युल्यामध्ये ॲडिशन करा. 6th फॉर्म्युला तुम्ही लिहून घ्यायचं, इफ ए ग्रेटर दॅन 1 अँड एम लेस दॅन एन, therefore log of m बेस इथं ये which is less than log of n to the base a. म्हणजे m is less than n असेल तर 1 पेक्षा पुढच्या टर्मसाठी log m is less than log n येतो. 6वा फॉर्म्युला. ठीक आहे. आता 7वा फॉर्म्युला इथं 7th फॉर्म्युला, इफ 0 is less than a is less than 1, a ची व्हॅल्यू 0 पेक्षा मोठी तर असणंच गरजेचं आहे, पण 1 पेक्षा लहान असणं गरजेचं. 1 पेक्षा लहान असेल आणि m लेस दॅन n असेल तर इथं मात्र काय होतं, therefore log of m to the base a which is greater than log of n to the base a. 7वा फॉर्म्युला आहे. ठीक आहे. त्यानंतर पहा हे एक्झाम्पल दिलेले आहे ते. आता हे बाकी काही लक्षात ठेवू नका, एवढ्या टर्म्स काही लक्षात ठेवायचं नाही गरज, फक्त फॉर्म्युले लक्षात ठेवा. त्यानंतर पहा काही नोट आहेत. नोट कसे आहेत, लॉग मध्ये x प्लस वाय असेल, वी कांट राईट
लॉग ऑफ एक्स प्लस वाय असेल तर वी कांट राईट लॉग एक्स प्लस लॉग वाय. लॉगमध्ये जर ॲडिशन असेल तर त्याला सेपरेट लॉगमध्ये लिहिता येत नाही. कधी लिहिता येतं? हेच जर असं असतं लॉग ऑफ एक्स इंटू वाय असेल, गुणाकार असेल, तर आपण असं लिहू शकतो लॉग एक्स प्लस लॉग वाय. गुणाकाराचं रूपांतर प्लसमध्ये होतं, परंतु लॉगमध्ये जर प्लस असेल तर त्याला सेपरेट करता येत नाही, त्याला लॉगला सेपरेट करता येत नाही ॲडिशन असेल तर. म्हणून ही कधीच फॉर्म्युला कधीच वापरायचं नाही, हे चुकीचं आहे. लॉग ऑफ एक्स प्लस वाय असेल तर त्याला कधीच लिहायचं नाही लॉग एक्स प्लस लॉग वाय. किंवा दोन लॉगमध्ये लॉग एक्स इंटू लॉग वाय असेल तर कॉमन लॉग काढता येत नाही, म्हणजे हे चुकीचं होतं. म्हणून लॉग ऑफ एक्स इंटू लॉग वाय लॉग वाय असेल तर ते ॲज इट इज ठेवायचं, कारण लॉगच फक्त कॉमन घेता येत नाही, लॉगला वेगळी किंमत नाही. पुन्हा लॉग ऑफ एक्स डिवाइड बाय लॉग ऑफ वाय असेल तर त्याला सेपरेट लॉग कॉमन घेऊन लॉग ऑफ एक्स अपॉन वाय लिहिता येत नाही. कसं लिहिता येतं? जर लॉग ऑफ एक्स डिवाइड बाय वाय असेल तर आपण सबट्रॅक्शन करू शकतो लॉग एक्स मायनस लॉग वाय, परंतु ही कंडिशन वापरता येत नाही, लक्षात ठेवा. म्हणून हे नोट आहेत, तुम्हाला लक्षात ठेवा. इथं हे लिहून घेऊ नका नोट, फक्त तुम्ही लक्षात ठेवा. त्यानंतर पहा नेक्स्ट नोट काय, लॉग ऑफ एक्स ब्रॅकेटचा पॉवर जर एन असेल तर तुम्ही याला असं नाही लिहू शकत, एन इंटू लॉग ऑफ एक्स असं लिहू शकत नाही. असं लिहायचं असेल तर कसं पाहिजे, फक्त लॉग ऑफ एक्सचा पॉवर एन, हा जो एन आहे तो फक्त एक्सचा असेल तरच आपण एन इंटू लॉग एक्स असं लिहू शकतो. पण ब्रॅकेटचा पॉवर असेल तर त्याला लिहिता येत नाही, म्हणजे हे चुकीचं होतं. ठीक आहे. आता त्यानंतर पहा बेस चेंज फॉर्म्युला आहे, लॉगचा बेस चेंज फॉर्म्युला आहे. समजा लॉग ऑफ एक्स टू द बेस ए आहे, लॉग ऑफ एक्स टू द बेस ए आहे, तर तुम्हाला बेस चेंज करायचं असेल दॅट कॅन बी रिटन ॲज लॉग एक्स डिवाइड बाय लॉग ए. मग इथं बेस काही काही येत असे ना, त्याचा काही संबंध नाही. म्हणून लॉग ऑफ एक्स टू द बेस ए असेल, काय तो लॉग ऑफ एक्स टू द बेस ए असेल तर याला आपल्याला असं लिहिता येतं लॉग ऑफ, एक मिनिट, लॉग ऑफ एक्स टू द बेस ए असेल तर याला आपण 1/, लॉग ऑफ ए टू द बेस असं एक्स लिहितो. बेस आणि फंक्शन इंटरचेंज करायचं झालं तर 1/, लिहायचं. म्हणून हा फॉर्म्युला ॲडिशनमध्ये लिहा. कुठं आहे तुमचा फॉर्म्युला? 8वा फॉर्म्युला, 8. लॉग ऑफ इथं समजा बी टू द बेस ए असेल तर यालाच असं लिहिता येतं 1/, लॉग ऑफ ए टू द बेस बी. लॉगचा फंक्शन आणि बेसचा इंटरचेंज करायचं झालं देन वी कॅन राईट 1/, म्हणजे इंटरचेंज काही असू द्या. उदाहरणार्थ हाच फॉर्म्युला म्हणजे कसं, लॉग ऑफ एक्स टू द बेस वाय असेल तर 1/, लॉग ऑफ वाय टू द बेस एक्स लिहितात. म्हणजे याला म्हणतात बेस चेंज करणे, इंटरचेंज करणे. फंक्शन, लॉगचं फंक्शन आणि बेसचं इंटरचेंज करणे. समजा लॉग ऑफ 3 टू द बेस 4 असेल तर यालाच आपण असं लिहू शकतो 1/, लॉग ऑफ 4 टू द बेस 3. दिस इज द बेस चेंज फॉर्म्युला ऑफ लॉगॅरिथम. तर या ठिकाणी किती फॉर्म्युले झाले पहा, हे 8 फॉर्म्युले तुम्हाला नीट समजले पाहिजे. परत एकदा मी 8 फॉर्मूले लक्षात ठेवा. दीज आर द 8 फॉर्मूलीज. यहाँ पे आपको ये 8 फॉर्मूली अच्छी तरह से फॉलो होना है, अच्छी तरह से आना है. तो फिर से मैं ये फॉर्मूले बताता हूँ. log 1, व्हॅल्यू ऑफ log 1 इज 0. log 1 ची किंमत काय म्हटलं की 0 लक्षात ठेवा, बेस काही असू द्या. सेकंड, log ऑफ ए टू द बेस ए, लॉगचा फंक्शन आणि त्याचा बेस जर सारखा असेल तर त्याची व्हॅल्यू 1 असते. थर्ड फॉर्म्युला आहे, लॉग मध्ये जर दोन टर्मचा प्रोडक्ट असेल तर सेपरेट लॉग मध्ये ॲडिशन होते. दॅट मीन्स लॉग ऑफ एम इंटू एन विच इज इक्वल्स टू लॉग एम प्लस लॉग एन. नेक्स्ट वी कॅन ऑल्सो राईट, लॉग मध्ये जर दोन टर्मचे डिव्हिजन असेल मीन्स लॉग ऑफ एम डिवाइड बाय एन असेल, दॅट कॅन बी रिटन ॲज अ लॉग एम मायनस लॉग एन.
डिव्हिजनचं रूपांतर m आणि n मध्ये होतं. लॉग ऑफ m ब्रॅकेटचा पॉवर n असेल, लॉगच्या फंक्शनचा पॉवर जर n असेल, लॉग ऑफ m इट्स पॉवर n असेल, देन पॉवर कॅन बी टेक मल्टिप्लिकेशन, म्हणजेच n लॉग m. सातवा फॉर्म्युला आहे, जर a ची व्हॅल्यू म्हणजे बेसची व्हॅल्यू 1 पेक्षा मोठी असेल, a म्हणजे बेस आहे इथं, बेसची व्हॅल्यू 1 पेक्षा मोठी असेल आणि m लेस दॅन n असेल तर लॉग m इज लेस दॅन लॉग n. आणि जर बेसची व्हॅल्यू 1 पेक्षा लहान आहे, 0 पेक्षा मोठी आहे आणि m लेस दॅन n असेल तर लॉग m ग्रेटर दॅन लॉग n असतो. बेस दोन्ही ठिकाणी a असतो. आणि लॉग बेस चेनचा 8वा जो फॉर्म्युला आहे त्याला बेस चेनचा म्हणतात. लॉग ऑफ b टू द बेस a, log of b to the base a, which is called as 1 upon log of a to the base, त्याला बेस चेंज म्हणतात. म्हणजे लॉग मध्ये ऍक्च्युअली 3 टर्म असतात, लक्षात ठेवा. इथं मी लिहून दाखवतो काय काय 3 टर्म येऊ शकतात पहा. सी दिस, y इक्वल्स टू लॉग ऑफ, इथं समजा x लॉग x म्हणतात, टू द बेस a, बेस म्हटलं की खाली लिहायचं आणि त्याला जर इंडेक्स आला तर वर लिहायचं. हा जो असतो तो इंडेक्स, लॉगच्या फंक्शनचा इंडेक्स. हा जो x असतो त्याला म्हणायचं फंक्शन ऑफ लॉग, लॉगॅरिथमचं फंक्शन म्हणतात. आणि याला काय म्हणतात, बेस ऑफ लॉग, बेस ऑफ लॉग, याला काय म्हणायचं, बेस ऑफ लॉग. ए म्हणजे लॉगचा बेस, एक्स म्हणजे लॉगचं फंक्शन, एन म्हणजे फंक्शनचा इंडेक्स. असे 3 टर्म पॉसिबली येऊ शकतात. तर हे 8 फॉर्म्युले तुम्हाला चांगल्या पद्धतीने लिहायचे आहेत. ॲक्च्युअली यू हॅव टू राईट धिस, you have to write this 8 formulae. Actually you have to write this 8 formulae 10 times. उद्याला मला हे सर्वच्या सर्व फॉर्मूले, यहाँ पे आपको ये जो 8 फार्मूले लॉग के एक एक फार्मूला 10 टाइम्स लिख के मुझे भेजना है, होमवर्क करके भेजना है. फर्स्ट यू हैव टू राइट 1 to 8 फार्मूले, दिस इज 1 टाइम. Then you have to write 1 to 8 formulae, this is the second time. Then you have to write 1 to 8 formulae, this is third time. In this way you have to write 10 times. आता हे लॉगचे सर्वच्या सर्व फॉर्म्युले किती वेळा लिहून दाखवायचे तुम्हाला, 10 वेळा लिहून दाखवायचे. आणि हेच महत्त्वाचं आहे. बाकी नोटमध्ये काय सांगितलं पहा, हे नोटमध्ये एवढं लक्षात ठेवा, इथं नोट काय दिलेलं आहे, लेट अस नोट दॅट. म्हणजे लॉग ऑफ x प्लस वाय असेल तर त्याला असं कधीच लिहायचं नाही लॉग एक्स प्लस लॉग वाय, सेपरेट होत नाही. प्लस असल्यावर लॉग कधी सेपरेट होत नाही, हे ॲज इट इज राहतं. पुन्हा लॉगमध्ये कॉमन निघत नाही. हे नोट आहेत, पण हे नोट लिहायची गरज नाही. 8 फॉर्म्युले मला 10 वेळा लिहून दाखवायचं. काल मला होमवर्क करून दाखवलं नाही. रीना पांडे, आर यू न्यू, अनिकेत बिडवाई, निखिल बावने, साक्षी सरोदे, कार्तिक कुंभार, आप नए हैं क्या, रेगुलर आते जाओ, अभी बहुत सारा ये हो गया. दमकोंडवार, सुजाता शेवाडे, आशा बोके, होमवर्क करत चला रे. होमवर्क तुम्ही आता हे मला फॉर्म्युले सर्वच्या सर्व होमवर्क पाहिजे. सुजाता शेवाडेचं पण होमवर्क नाही आले तर सर्वांनी होमवर्क करत चला. अमन पठाण, ओके. तर या फॉर्म्युल्याचं होमवर्क करत चला, ठीक आहे. तर आता या ठिकाणी आपण प्रॉब्लेमला सुरुवात करू. ओके. तर प्रॉब्लेम मी उद्याला नाही, आता उद्या संडे आहे, सुट्टी असेल. सोमवारी आपण प्रॉब्लेमला सुरुवात करू. फक्त महत्त्वाची डेफिनेशन लक्षात ठेवा. डेफिनेशन कशी आहे पहा. द फंक्शन y equals to f of x equals to log of x to the base a is called logarithmic function. is called logarithmic function. आता logarithmic फंक्शनचं एक्सपोनेन्शियल करता येतं. नंबर सेकंड, इफ किंवा
y इज इक्वल्स टू लॉग ऑफ x टू द बेस a असेल, दॅट कॅन बी रिटन ॲज इंटरचेंज. लॉग काढून टाका, एक्सपोनेन्शियल घ्या, म्हणजे a रेज टू y इज इक्वल्स टू x, किंवा a रेज टू y इज इक्वल्स टू x असेल तर y इज इक्वल्स टू लॉग x लिहिता येतं टू द बेस a. लॉगचा बेस इकडं इंडेक्सचा बेस तयार होतो. ओके, हे दोन दोन डेफिनेशन्स आहेत, लॉगचं एक्सपोनेन्शियलमध्ये, एक्सपोनेन्शियलचं लॉगमध्ये, अँड देन वी कॅन राईट धिस. ओके, तर हे डेफिनेशन, हे प्रॉब्लेम आपण मंडेला पाहू. फक्त लॉगचे फॉर्म्युले मला लिहून दाखवायचे 8 वेळा, आणि हा सर्वात महत्त्वाचा चार्ट आहे. ॲक्च्युअली यू हॅव टू नो धिस चार्ट. चांगल्या पद्धतीने हा चार्ट फॉलो करा तुम्ही. दिस इज द मोस्ट इम्पॉर्टंट चार्ट. देअर आर 5 बेसिक फंक्शन्स इन मॅथमॅटिक्स. कुणीही विचारलं तर सांगता आलं पाहिजे बेसिक फंक्शन्स किती आहेत. 5 आहेत. देअर आर 5 बेसिक फंक्शन्स इन मॅथमॅटिक्स विच आर वेल नोन बाय यूजिंग द कीवर्ड लिएट. कोणत्या नावानं ओळखलं जातं? लिएट. एल मीन्स लॉगॅरिथमिक फंक्शन, आय मीन्स इनवर्स ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन, ए मीन्स अल्जेब्रिक फंक्शन, टी मीन्स ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन, अँड ई मीन्स एक्सपोनेन्शियल फंक्शन. हे 5 फंक्शनवरच टोटल आपलं मॅथमॅटिक्स डिपेंड आहे. जेवढं काही मॅथमॅटिक्स आपलं बिल्डअप झालेलं आहे. पुन्हा नंतर वेगवेगळे छोटे छोटे फंक्शन खूप निघाले, पण त्यांना महत्त्व नाही. मॅथमॅटिक्समध्ये जास्तीत जास्त ॲक्च्युअली आवर टोटल मॅथमॅटिक्स, मॅक्झिमम मॅथमॅटिक्स, 99% ऑफ मॅथमॅटिक्स इज बेस्ड ऑन दिस 5 फंक्शन्स. या 5च फंक्शनवर मॅथमॅटिक्स पूर्ण बिल्डअप झालेला आहे. म्हणून तुम्हाला फंक्शन्स माहीत पाहिजे. 5 फंक्शन कोणते कोणते? तर लिएट नावानं ओळखलं जातं. लॉगॅरिथमिक, इनवर्स ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन, अल्जेब्रिक फंक्शन, ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन अँड एक्सपोनेन्शियल फंक्शन. दीज आर द टाइप्स ऑफ फंक्शन्स. 5 टाइप्स ऑफ फंक्शन्स. टाइप्स ऑफ बेसिक फंक्शन्स किती आहेत? 5 आहेत. हे 1 2 3 4 5. ओके, तर इथं थांबू. हे फंक्शन सुद्धा 2 वेळा, हा फंक्शनचा चार्ट सुद्धा तुम्ही 3 वेळा लिहून, 3 ते 5 वेळा लिहून काढायचा, आणि फॉर्म्युले 10-10 वेळा लिहून काढायचे. एवढंच तुमच्यासाठी होमवर्क आहे. संडे आहे, पुन्हा उद्याची सुट्टी आहे, तर हे 5 वेळा लिहून काढा चार्ट. हा जो चार्ट दिलेला आहे मी, तो 5 वेळा लिहून काढा, आणि फॉर्म्युले जे 8 फॉर्म्युले दिलेत लॉगॅरिथमचे 10-10 वेळा लिहून काढा. तर इथं आपण थांबू.